नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं, की एक्सपेरिमेंटल एरर किंवा ज्याला आपण एक्सपेरिमेंटल स्टडीज किंवा हायपोथेसिस टेस्टिंग रिसर्च स्टडीज यामध्ये रिसर्च डिझाइन कसे असावे याबद्दलची माहिती पाहण्यास सुरुवात केली होती. त्यामध्ये जो एक्स्ट्रोजेनियस फॅक्टर आहे, जो इंडिपेंडंट व्हेरिएबलला अफेक्ट करत असतो, तो कंट्रोल करण्यासाठी आपण जे प्रिन्सिपल वापरलेले होते इन एक्सपेरिमेंटल डिझाइन ते 3 प्रकारचे होते. द प्रिन्सिपल ऑफ रिप्लिकेशन, प्रिन्सिपल ऑफ रँडमायझेशन आणि प्रिन्सिपल ऑफ लोकल कंट्रोल. तर ह्या तिन्ही प्रकारच्या प्रिन्सिपलचा आपण बघितलं, की वेगवेगळ्या प्रकारे उपयोग करून जो एक्स्ट्रोजेनियस फॅक्टर आहे, त्याला कशाप्रकारे कंट्रोल करता येईल आणि त्यामुळे निर्माण होणारा जो एक्सपेरिमेंटल एरर आहे, हा सुद्धा कसा आपल्याला कंट्रोल करता येईल, याबद्दलची माहिती बघितली. आता आपण पुढील भागामध्ये माहिती पाहणार आहोत, की एक्सपेरिमेंटल डिझाइनचे प्रकार कोणते आहे. एक्सपेरिमेंटल डिझाइन, रिसर्च डिझाइन करत असताना आपल्याला कोणकोणते प्रकार पाहायला मिळतात. आता यामध्ये क्लासिफिकेशननुसार याचे 2 प्रकार पडतात. एक इन्फॉर्मल एक्सपेरिमेंटल रिसर्च डिझाइन आणि फॉर्मल एक्सपेरिमेंटल रिसर्च डिझाइन. आता इन्फॉर्मल आणि फॉर्मल या शब्दावरूनच आपल्याला कळतं, की इन्फॉर्मल एक्सपेरिमेंटल रिसर्च डिझाइनमध्ये आपण थोड्याफार प्रमाणात फ्लेक्सिबिलिटीला वाव देत आहोत. तिथे थोड्याफार प्रमाणामध्ये जी ट्रीटमेंट देणार आहोत आपण रिसर्च युनिट्सवर, त्या रिसर्च युनिट्सवर जी ट्रीटमेंट देणार आहे, त्यामध्ये थोड्या फार प्रमाणामध्ये एक्स्ट्रोजिनियस फॅक्टरला खूप गांभीर्याने घेतलेलं नाही. कमी प्रमाणामध्ये त्याचं गांभीर्य लक्षात घेतलेलं आहे. कारण कदाचित एक्स्ट्रोजिनियस फॅक्टर हा मोठ्या प्रमाणे इफेक्ट करत नसेल, अशा काही जे रिसर्च सिच्युएशन्स असतील, त्या सिच्युएशनमध्ये आपण एक इन्फॉर्मल एक्सपेरिमेंटल डिझाइन वापरलं तरी चालतं. पण फॉर्मल शब्दातच आहे, की फॉर्मल म्हणजे खूप स्ट्रक्चर्ड, रिजिड अशा प्रकारचं जे काय आहे, कॉम्प्लिकेटेड अशा स्वरूपाचं जे एक्सपेरिमेंटल रिसर्च डिझाइन आहे. बऱ्याच वेळेस काही एक्स्ट्रोजिनियस फॅक्टर हे खूप सेन्सिटिव्ह असतात आणि ते लार्ज स्केलवर अफेक्ट करतात किंवा एक्स्ट्रोजिनियस फॅक्टर हे एकापेक्षा जास्त असतात. अशा वेळेस आपल्याला फॉर्मल एक्सपेरिमेंटल डिझाइन वापरावं लागतं. आणि जनरली एक्स्ट्रोजिनियस फॅक्टर एखादा असेल आणि तो जास्त प्रमाणात प्रभावित करत नसेल, तर इन्फॉर्मल रिसर्च डिझाइन एक्सपेरिमेंटल डिझाइन वापरलं तर चालतं. तर लक्षात घ्या, एक्सपेरिमेंटल डिझाइन चूज करणं, फॉर्मल करायचं की इन्फॉर्मल करायचं हे सुद्धा खूप गांभीर्याने लक्षात घ्यावं लागतं. जेव्हा कॉम्प्लेक्स स्टडीज असतात, जेव्हा एक्स्ट्रोजेनियस व्हेरिएबल अनेक प्रकारचे असतात, त्यावेळेस आपल्याला फॉर्मल एक्सपेरिमेंटल रिसर्च डिझाइन वापरावं लागतं. आता याबद्दलची माहिती मी थोडक्यामध्ये तुम्हाला सगळ्या सांगणार आहे. याच्या डिटेल्समध्ये जाणं आवश्यक नाही. परीक्षेच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने आपण याबद्दलची माहिती पाहणार आहोत, की एक्सपेरिमेंटल रिसर्च डिझाइन इज क्लासिफाईड इन 2 कॅटेगरीज: इन्फॉर्मल एक्सपेरिमेंटल डिझाइन अँड फॉर्मल एक्सपेरिमेंटल डिझाइन. In informal experimental design, there are again 3 types of experimental design: before and after without control, after only with control design, and before and after with control design. आता यामध्ये आपण बघितलेलं आहे, की कंट्रोल शब्द हा एक महत्त्वाचा आहे. प्रिन्सिपल ऑफ लोकल कंट्रोल. तर तो आपण वापरताना किंवा एक्स्ट्रोजिनियस व्हेरिएबलला आपण कशाप्रकारे मिनिमाइज करण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्या पद्धतीनुसार याचे हे 3 प्रकार इन्फॉर्मलमध्ये पडलेले आहेत. तर फॉर्मल एक्सपेरिमेंटल डिझाइनचे 4 प्रकार आहेत. कंप्लीटली रँडमाइज्ड डिझाइन ज्याला CR डिझाइन म्हणतात. रँडमाइज्ड ब्लॉक डिझाइन ज्याला RB डिझाइन म्हणतात. लॅटिन स्क्वेअर डिझाइन ज्याला LC डिझाइन म्हणतात अँड फॅक्टोरियल डिझाइन. तर याचं प्रत्येकाची माहिती आपण थोडक्यामध्ये बघणार आहोत. तर सुरुवातीला इन्फॉर्मल एक्सपेरिमेंटल डिझाइनचे जे 3 प्रकार आहेत, त्या 3 प्रकारांची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेऊ. इन्फॉर्मल एक्सपेरिमेंटल डिझाइन are those design that normally used a less sophisticated form of analysis based on the differences in magnitudes. मी सांगितलंय, की अतिशय म्हणजे जिथे एक्स्ट्रोजिनियस फॅक्टर हा मोठ्या प्रमाणात डिपेंडंट व्हेरिएबलवर प्रभाव पाडत नसेल, तर लेस सॉफिस्टिकेटेड किंवा लेस स्ट्रक्चर्ड फॉर्मॅटमध्ये जे काही डिझाईन्स वापरले जातात, त्याला आपण इन्फॉर्मल एक्सपेरिमेंटल डिझाइन म्हणतो. त्यातला पहिला जो आहे तो बिफोर अँड आफ्टर विदाऊट कंट्रोल डिझाइन.
तर यामध्ये आहे इन सच अ डिझाइन अ सिम्पल टेस्ट ग्रुप ऑर द एरिया इज सिलेक्टेड अँड द डिपेंडंट व्हेरिएबल इज मेजर्ड बिफोर द introduction of the treatment. The treatment is then introduced and the dependent variable is measured again. The treatment has been introduced. The effect of the treatment should be equal to the level of phenomena after the treatment minus the level of phenomena before the treatment. आता यामध्ये काय आहे की इथे एक्स्ट्रोजेनियस व्हेरिएबलचा विचार केलेला नाही. फक्त काय केलं की ट्रीटमेंट इंट्रोड्यूस केलेली पहिले लेवल ऑफ फेनॉमेना बिफोर ट्रीटमेंट हा आपण ॲनालिसिस केला. याची लेवल चेक केली. लेवल म्हणजे जो फर्स्ट चॅप्टर तुम्हाला दिसत आहे की लेवल ऑफ फेनॉमेना बिफोर ट्रीटमेंट दॅट इज एक्स फॅक्टर. मग हा आपण कलेक्ट केला, डेटा कलेक्ट केला आणि त्याच्यामध्ये एक्स फॅक्टर किती आहे. म्हणजे आपण फक्त काय केलं, आता राईसचं उदाहरण आपण थ्रू आउट घेऊ म्हणजे समजण्यास सोपं जाईल वेगवेगळी उदाहरणं घेण्यापेक्षा. राईसचं उदाहरण घेतल्यानंतर आपण फक्त काय केलं की राईस लावला. राईसचं प्रोडक्शन साधारणतः किती येतं हे आपण मेजर केलं. त्यानंतर ट्रीटमेंट इंट्रोड्यूस केली म्हणजे दोन शेतामध्ये राईस लावला आणि त्याचं उत्पन्न बघितलं. नंतर आपण काय केलं, ट्रीटमेंट इंट्रोड्यूस केली म्हणजे एकाच शेताचे 2 ब्लॉक केले आणि त्याप्रमाणे ट्रीटमेंट इंट्रोड्यूस केली. लेवल ऑफ फेनॉमेना आफ्टर ट्रीटमेंट यामध्ये सर्व आहे, रँडमायझेशन आहे, सर्व आहे. परंतु कंपॅरिझन काय केलेलं आहे, डेटा एक्सपेरिमेंट कसा कॅरी आउट केला, अगोदर एकदा राईस लावल्यानंतर त्याचं उत्पन्न किती येतो बिफोर द ट्रीटमेंट आणि नंतर ट्रीटमेंट घेण्या अगोदर. आता गुलाबाच्या झाडाचं उदाहरण मी तुम्हाला सांगितलं की नॅचरली गुलाबाची झाडं ट्रीटमेंट अगोदर किती प्रमाणात बहरत होते ते आपण चेक केलं. गुलाबाच्या झाडामध्ये आता म्हणजे नंबर ऑफ रोज किती येत होते यावर आपण ते कलेक्शन केलं की एक गुलाबाची जात घेतली, तिला कोणत्याही प्रकारचं खत न वापरता नॅचरल सेटिंग्जमध्ये किती प्रमाणामध्ये गुलाब येतात, किती प्रमाणात तो गुलाब बहरतो. that data collection, that quantification data is called before the treatment. नंतर काय केलं, एक सेंद्रिय खत देऊन पाहिलं आणि वाय ट्रीटमेंट दिली. तर ती वाय ट्रीटमेंट म्हणजे सेंद्रिय खत ही झाली वाय ट्रीटमेंट आफ्टर द ट्रीटमेंट आणि त्याच्यामुळे किती बहरलं त्याचं आपण केलं. मग नंतर जे बहरलेलं आहे त्यातून अगोदर बहरलेल्या संख्या जर आपण मायनस केली तर आपल्याला कळतं की किती प्रमाणामध्ये सेंद्रिय खताचा परिणाम झालेला आहे. पुन्हा मी सांगतो की याच्यामध्ये आपण जमिनीची जी पोत आहे किंवा फर्टिलिटी आहे याचा विचार केलेला नाही. ही सिंपल ट्रीटमेंट आहे आणि म्हणून बिफोर अँड आफ्टर विदाउट कंट्रोल, इथं कोणत्याही प्रकारे कंट्रोल केलेलं नाही. नायदर रिलेटेड टू द फर्टिलिटी ऑफ लँड. तर अशा प्रकारे ट्रीटमेंट करताना दिस इज द सिंपल ट्रीटमेंट की गुलाबाच्या झाडांवर बिफोर ट्रीटमेंट देताना काय परिणाम आहे आणि सेंद्रिय खत दिल्यानंतर काय ट्रीटमेंट झाली. मग सेंद्रिय खत दिल्यानंतर आलेल्या गुलाबांची संख्या, त्यांचं बहरण्याचं प्रमाण हे अगोदर नॅचरल सेटिंग्जमध्ये दिलेल्या संख्येमधून वजा केलं तर आपल्याला त्याचं आउटपुट मिळतं. म्हणून बिफोर अँड आफ्टर विदाउट कंट्रोल डिझाईन म्हणतात त्याला. यामध्ये कोणत्याही प्रकारचं मॅनिप्युलेशन केलेलं नाही. आफ्टर ओनली विथ कंट्रोल डिझाईन. इन दिस design, 2 groups or areas, test area and control area, are selected and the treatment is introduced into the test area only. The dependent variable is then measured in both the areas at the same time. Treatment impact is assessed by subtracting the value of the dependent variable in the control area from the value of the test area. मी तुम्हाला अगोदर पण याचं उदाहरण दिलं होतं, पण अगोदर पहिल्यांदा समजून घेऊ काय आहे ट्रीटमेंट इंट्रोड्यूस. टेस्ट एरिया 2 एरिया आपण केलेली की ॲक्च्युली याच्यामध्ये 2 ग्रुप तयार केले जातात. एक नॅचरल सेटिंगमध्ये आणि एक जो ग्रुप आहे त्याला ट्रीटमेंट सेटिंग, त्याला आपण एक्सपेरिमेंटल युनिट म्हणतो. ते एक एक्सपेरिमेंटल युनिट तयार केलं आणि एक नॅचरल सेटिंगचं युनिट तयार केलं. जे एक्सपेरिमेंटल युनिट आहे त्याला आपण टेस्ट एरिया म्हटलं आणि जे नॅचरल सेटिंगचं युनिट आहे त्याला आपण कंट्रोल एरिया म्हटलं. आणि ट्रीटमेंट इंट्रोड्यूस केली. एका ठिकाणी ट्रीटमेंट इंट्रोड्यूस केलेली आहे, एका ठिकाणी नॅचरल पद्धतीने ग्रो केलेलं आहे. टेस्ट एरियामध्ये आपण ट्रीटमेंट इंट्रोड्यूस करतो आणि नॅचरल सेटिंगमध्ये आपण कोणत्याही प्रकारे
टेस्ट ट्रीटमेंट इंट्रोड्यूस करत नाही. तर मग याच्यामध्ये काय लेव्हल ऑफ फेनॉमेना आफ्टर ट्रीटमेंट. टेस्ट एरियामध्ये ट्रीटमेंट दिल्यावर आलेलं बदल आणि कंट्रोल एरिया म्हणजे नॅचरल सेटिंगमध्ये आलेला बदल याच्यामधून मधून झेड मायनस केला. म्हणजे ट्रीटमेंट दिल्यानंतरच्या एरियामधून नॅचरल सेटिंगचा एरिया आलेला आउटपुट जर मायनस केलं तर याला म्हटलेलं आहे आफ्टर ओन्ली विथ कंट्रोल. तर हे लक्षात घ्या. तर ह्या प्रकारचे जे इंट्रोडक्शन म्हणजे यात मी तुम्हाला सांगितलं की टीचिंग मेथोडॉलॉजीमध्ये सुद्धा अशा प्रकारचे रिसर्च केले जातात. फॉर एक्झाम्पल एक मेथड चा आउटपुट आपल्याला चेक करायचं असेल तर 2 ग्रुप केले जातात. एका ग्रुपमध्ये नॅचरल सेटिंगमध्ये नॅचरल पद्धतीने ट्रीटमेंट शिकवलं जातं पारंपरिक पद्धतीने आणि एका ठराविक मेथडचा उपयोग करून आपण शिकवलं जातं. मग जिथं ठराविक मेथडचा उपयोग करून शिकवलं जातं तो झाला आपला टेस्ट एरिया आणि नॅचरल सेटिंगमध्ये मुलांना जे शिकवलं जातं तो झाला आपला कंट्रोल एरिया. मग मेथडमधून आलेले जे आउटपुट आहे, टीचिंगमधून आलेले आउटपुट आहे ते पारंपरिक आउटपुटशी काय केले जाते कंपेअर केले जातात. अशा प्रकारे जर टेस्टिंग केलेलं असेल तर त्याला आपण म्हटलेलं आहे आफ्टर ओन्ली विथ कंट्रोल डिझाइन. बऱ्याच वेळेस आता नारळ सोलण्याचं जे प्रमाण आहे मग मॅन्युअली आपण जे नारळ सोलतो तो झाला आपला कंट्रोल एरिया आणि मशीनचं इंट्रोडक्शन करून जेव्हा आपण नारळ सोलले जातात तर त्यात आलेला एरिया. याच्यामधला जो इकॉनॉमिक कॉस्ट जी आहे ती जेव्हा आपण काढली जाणार त्यावेळेस आपल्याला इफिशियन्सी ऑफ दॅट मशीन ही चेक करता येणार आहे. तर अशा प्रकारे टेस्टिंग करता येऊ शकतं. बिफोर अँड आफ्टर विथ कंट्रोल डिझाइन. बिफोर अँड आफ्टर विथ कंट्रोल डिझाइन. आता इथे काय केलेले आहे बघा. इन धिस डिझाइन 2 एरियाज आर सिलेक्टेड अँड डिपेंडंट व्हेरिएबल is measured in both the areas from the identical time period before the treatment. The treatment is then introduced into test area only and the dependent variable is measured in both for an identical time period after the introduction of the treatment. The treatment effect is determined by subtracting the change in the dependent variable in the control area from the change in the डिपेंडंट व्हेरिएबल इन टेस्ट एरिया. आता इथे एक महत्वाचा मुद्दा मांडलेला आहे रिप्लिकॅबिलिटी. हा जो मुद्दा आहे हा इथे इंट्रोड्यूस केलेला आहे. म्हणजे पद्धत अगोदरच्या जी मी आता उदाहरण जे सांगितलं दुसरं आफ्टर ओनली विथ कंट्रोल डिझाइन त्या पद्धतीनेच आहे. फक्त इथे रिप्लिकॅबिलिटी वाढवलेली आहे. रिप्लिकॅबिलिटी वाढवली म्हणजे काय की टेस्ट एरिया पुन्हा 2-3 वेळेस आपण टेस्ट केलेला आहे. 2-3 ग्रुप टाईम पिरियड म्हणजे एका एकच एक्सपेरिमेंट करून जर टेस्टिंग केलं तर ती अगोदरची पद्धत झाली. पण ओव्हर अ पिरियड ऑफ टाईम 1 महिना त्या विद्यार्थ्यांना एका टीचिंग मेथोडॉलॉजीने शिकवून त्याचं एनालिसिस केलेलं आहे आणि पारंपरिक पद्धतीने 1 महिना शिकून त्याचं एनालिसिस केलेलं आहे. म्हणजे आपण काय केलेलं आहे एका ठिकाणी टेस्ट एरियामध्ये ट्रीटमेंट दिलेली आहे आणि तिचं 1 महिना एनालिसिस केलं. एका नॅचरल सेटिंग्जमध्ये आपण नॅचरल पद्धतीने टीचिंग केलेलं आहे आणि त्याचं 1 महिना एनालिसिस केलं. अशा प्रकारे जर आपण एनालिसिस केलं आणि त्याचे इफेक्ट जर आपण चेक केले तर त्याला बिफोर अँड आफ्टर विथ कंट्रोल डिझाइन. म्हणजे इथे काय विषय आहे की रिप्लिकॅबिलिटी टाईम पिरियड ओव्हर अ टाईम पिरियड आयडेंटिकल टाईम पिरियड म्हटलेलं आहे बिफोर अँड आफ्टर ट्रीटमेंट. यामुळे रिप्लिकेशन वाढलेलं आहे, त्याची रिलायबिलिटी वाढलेली आहे. अशा प्रकारे जे रिसर्च जर केला गेला तर त्या एक्सपेरिमेंटल डिझाईनला बिफोर अँड आफ्टर विथ कंट्रोल रिसर्च डिझाइन म्हणतात. तर हे जे 3 प्रकार आहे याच्यामध्ये कुठेही आपण एक्स्ट्रोजिनियस फॅक्टरचा मोठ्या प्रमाणात विचार केलेला नाही. केवळ ट्रीटमेंट इंट्रोड्यूस करणे, ॲब्सेंट ऑफ अँड प्रेझेंट ऑफ ट्रीटमेंट. एका एरियामध्ये ट्रीटमेंट प्रेझेंट आहे तर एका एरियामध्ये ट्रीटमेंट ॲब्सेंट आहे. एवढाच विचार आपण केलेला आहे. आणि रिप्लिकॅबिलिटी जो तिसरा प्रकार जो आहे ते ओव्हर पिरियड ऑफ टाईम एका ठराविक पिरियडपर्यंत आपण त्याचं एनालिसिस केलं. म्हणजे इथे कोणत्याही प्रकारे एक्स्ट्रोजिनियस फॅक्टर कंट्रोल करण्याचा प्रयत्न केलेला नाही. केवळ ट्रीटमेंट दिल्यानंतर काय परिणाम होतो आणि ट्रीटमेंट देण्याअगोदर काय परिणाम होतो याबद्दलची माहिती गोळा करण्याचा प्रयत्न केलेला असतो. म्हणून याला इन्फॉर्मल एक्सपेरिमेंटल रिसर्च डिझाइन म्हणतात.
याच्यामध्ये लेस सॉफिस्टिकेटेड एरिया आहे किंवा लेस स्ट्रक्चर्ड पद्धतीने हा एक्सपेरिमेंट डिझाइन केला जातो आणि अशा प्रकारचे डिझाइन जनरली सोशल सायन्समध्ये मोठ्या प्रमाणात केले जातात. तर हा इथे आपण थांबूया आणि फॉर्मल एक्सपेरिमेंटल रिसर्च डिझाइन जे आहे ते आपण पुढील भागामध्ये अभ्यासू. थँक यू.